डे 1 स्किल 2 संदेश मराठी भाषेत टाइप करणे किंवा व्हॉइस टायपिंग करणे। मला संदेश मराठी भाषेत टाइप करता येतो। चला तर मग पाहूया मराठी संदेश कसा टाइप करायचा किंवा तो व्हॉइस टायपिंग कसे करायचे ते। यासाठी आपल्याला प्ले स्टोर वर एक ॲप डाउनलोड करायचं आहे। इथे जे प्ले स्टोर आहे त्या प्ले स्टोर वरती मी क्लिक करत आहे। या प्ले स्टोर मध्ये सर्च करायचं आहे आपल्याला गुगल कीबोर्ड आणि या गुगल कीबोर्ड मध्ये आपल्याला गुगल इंडिक कीबोर्ड जो आहे तो इन्स्टॉल करायचा आहे। या ठिकाणी गुगल इंडिक कीबोर्ड इन्स्टॉल झालेला आहे, तो मी आता ओपन करत आहे। आता इथे आपल्याला तो सांगतोय की इनेबल इन सेटिंग, मग त्या इनेबल इन सेटिंग वरती क्लिक करा आणि ते जिथे गुगल इंडिक कीबोर्ड आहे तो ऑन करायचा आहे। सिलेक्ट इनपुट मेथड, इथे सुद्धा आपण गुगल इंडिक कीबोर्ड घेणार आहोत। यामध्ये गेल्यावरती सिलेक्ट इनपुट लँग्वेज जिथे आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत आणि यांनी जे सांगितलेलं आहे की यूज सिस्टीम लँग्वेजेस ते आपण काढून टाकणार आहोत आणि आपल्याला जी भाषा आपल्याला पाहिजे ती आपण इथे सिलेक्ट करायची आहे, ती म्हणजे मराठी आणि इंग्लिश, ती आपण इथे सिलेक्ट केलेली आहे। आता आपण बॅक करणार आहोत आणि आपल्याला जिथे मेसेज टाइप करायचा आहे तिथे जाणार आहोत। आता यामध्ये ज्यावेळेस मी टायपिंगला जातोय त्यावेळेस अशा प्रकारचा कीबोर्ड येतोय जिथे एका साईडला इंग्लिश तर एका साईडला मराठी अक्षर आपल्याला दिसतंय। जर मी इंग्लिश वरती क्लिक केलं म्हणजे मला जर मेसेज इंग्लिश मधून टाइप करायचा आहे तर मी इंग्लिश वरती ठेवणार आहे आणि टाइप करणार आहे। इंग्लिश मेसेज टायपिंग आपल्या सर्वांना माहिती आहे, तर मी तुम्हाला मराठी मेसेज टायपिंग दाखवतोय। त्यासाठी आपल्याला मराठीवरती क्लिक करावं लागणार आहे आणि मराठीवरती क्लिक केल्यावरती जे आपल्याला अक्षर लिहायचे आहेत, समजा सुस्वागतम लिहायचं आहे तर त्याची स्पेलिंग कशी तयार होणार, तर SU स्वागतम SWA टाइप केल्या केल्या इथे तुम्हाला मराठी त्याच्यावरती आधारित शब्द दिसणार आहेत। जरी तुम्ही पुढचे स्पेलिंग न टाइप करता जर तुम्हाला लागणारे जर अक्षर याच्यामध्ये आहेत, शब्द जर त्याच्यामध्ये आहेत तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता अशा प्रकारे। आणि हेही तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही व्हॉइस टायपिंगच्या आधारे मराठी अत्यंत सरळपणे टायपिंग करू शकता। ती कशी ते आता मी तुम्हाला दाखवतोय। याच कीबोर्ड वरती राईट साइडला वरती एक माईकचं चिन्ह आपल्याला दिसते। सेटिंग मध्ये जाऊन आपण पहिली लँग्वेज मराठी आहे का ते चेक करायचं आहे। आता या ठिकाणी मी जे काही बोलतोय ते सर्व आता टाइप होत चाललेलं आहे आणि तुम्ही पाहताय किती पटापट ते सर्व टाइप होत आहे। अशा प्रकारे तुम्ही हे सर्व टाइप करू शकता। काही शब्द जे आहेत ते तो आपला उच्चार स्पष्ट न झाल्यामुळे तो चुकीचे टाइप करतोय। जसं इथे मी काय म्हणालो होतो की मी जे काही टाइप करतोय, मी जे काही बोलतोय, मग इथे इमेज झालं, मी जे म्हणायचं तिथे इमेज झालं, मग ते आपण दुरुस्त करू शकतो अशा प्रकारे। मग अशा प्रकारे आपण मराठी टायपिंग व्हॉइस टायपिंगच्या सहाय्याने अत्यंत सरळपणे आणि फास्ट टायपिंग करू शकतो। तर इथे आपल्याला मराठी टाइप कसे करायचे किंवा व्हॉइस टायपिंग कसे करायचे हे लक्षात आलेले आहे। धन्यवाद।